कांद्याच्या पातीची भाजी बनवते आहे. म्हणजे हिरवे कांदे असतात ना, त्याची पात असते मोठी, त्याची मी भाजी बनवते. हे कांदा आहे, हे कांद्याची पात आहे. म्हणजे खाली कांदे असतात आणि वरती त्याची पानं आलेली असतात, लांबचे लांब पाते आलेले असते. हे म्हणजे तुम्हाला दाखवायला नाही ठेवले, मी विसरली. मी तुम्हाला नंतर दाखवेन व्हिडिओमध्ये कांद्याची कशी भाजी असते ती. आणि तो म्हणजे काही जणांना माहितीच असते, पण काही जणांना माहिती नसते ना, म्हणून ते दाखवायला लागते. हे कांद्याची पात आहे ना, त्याची भाजी आहे आणि त्याचेच हे कांदे आहेत. हे साईडला कापले आहेत त्याच्यासाठी. त्याचेच हे कांदे आहेत. खाली कांदे असतात ना, ते हे बारीक कापून घेतले आहे. त्यासाठी मिरची आहे, अद्रक आणि लसूण आहे, हे ओलं खोबरं आहे, थोडंसं टोमॅटो घेतलं आहे एक बारीक, मीठ आहे, तेल आणि हळद. आता मी तुम्हाला भाजी बनवायची दाखवते. गॅस पेटवला आहे, आता भांडं पण ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये ना मी तेल टाकते थोडं. हा त्याचाच कांदा आहे, मग दुसरा कांदा नाही वापरायचा, त्या भाजीचाच कांदा घ्यायचा. हा पण कांदा कसा रोजच्या भाजीला आपण कांदा भाजतो ना, तसंच भाजायचा, असं लाल करायचं एकदम. ही भाजी आहे ना, मी स्वच्छ कापून आहे ना, स्वच्छ धुवून घेतलेली आहे पहिलीच. कांदा थोडा लाल झालाय, भाजला आहे. तर त्याच्यामध्ये याचं मिरची, अद्रक आणि लसूण, ही पण अशी कांद्याबरोबर आहे ना भाजून घ्यायची. मिरची पण. आता हे टोमॅटो कापलाय ना, तो त्याच्यामध्ये टाकते. त्याचं पण पाणी असं तरतरलंय ना, तो असं मरून गेला ना, पाणी आटून गेला ना, मग कशी भाजी खराब नाही होईल. आधीची कांद्याची भाजी, कांद्याची भाजी कशी राहत नाही जास्त टाईम. चांगली तरसवून ठेवली तर सकाळची संध्याकाळ राहते. जास्त सगळं मसाला भाजला ना, आता त्याच्यामध्ये आहे ना, एकदम नाही सगळं टाकायचं, असं हळूहळू सगळं भाजत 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 सगळं टाकायचं. म्हणजे कसं भाजी पण कशी आरामात चांगली होते. आता त्याच्यामध्ये आहे ना, हे मी कांद्याची पात आहे ना, ही टाकते. पाणी नाही टाकायचं आहे. ही कशी आता दिसताना दिसते जास्त, पण ते शिजल्यावर लय कमी होते. 2 जुड्या घेतल्या होत्या. आता याच्यावर जरा झाकण मारते, म्हणजे वाफेने आहे ना, एकदम म्हणजे कमी आलून जाणार. त्याच्यावर थोडा टाइम झाकण ठेवते मी. तर झाकण काढते मी. आता बघूया, ही बघा अशी आलते. ही पूर्ण आहे ना, सगळी चांगली हलवून घ्यायची. मी पाणी नाही त्याच्यामध्ये टाकलं आहे, तरी त्याला पाणी सुटलं बघा किती. टोमॅटो कसे जास्त टाकले ना तरी पण चालतात, भाजी चांगली होते. आता याच्यामध्ये मीठ आणि खोबरं वगैरे टाकून घेते आणि परत झाकण ठेवते, मग चांगली शिजून येईल. चांगली सुकली ना, मग मी तुम्हाला दाखवते कशी सुकते ती. हे खोबरं आहे, ओलं खोबरं, ते आता टाकते मी त्याच्यामध्ये. या हिरव्या भाजीमध्ये सफेद खोबरं ना, ते छान दिसतं. आता मी खाली टाकूनच अशी ठेवणार आहे, ढवळणार नाही आहे. आता मीठ टाकायचं. थोडीशी हळद टाकते बघा, थोडीशी हळद. आता मी त्याच्यावर आहे ना झाकण ठेवते परत 2 मिनिटासाठी, आणि नंतर मग तुम्हाला परत एकदा फिरवून दाखवेल. 2 मिनिटं झाली आहे, बघूया भाजी आता कशी झाली आहे, सुकली आहे का. मस्त भाजी झाली आहे, छान एकदम शिजली आहे पण मस्त. गॅस आता जरा फास्ट करते, कारण आता ती उघडी ठेवून आहे ना, जरा ती तरसवायची आहे.
खोबरं टाकलं मग ते कसं छान दिसते भाजी, हिरवी आणि सफेद. भाजी मस्त झालेली आहे. 1 मिनटं जरा चांगली हलवते, कारण पाणी आहे ना. हे बघा, हे पाणी आहे ना, हे पाणी आटलं पाहिजे. भाजी मस्त झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि खाली उतरून दाखवते. भाजी कसली, कांद्याची पात, हिरव्या कांद्याची पातीची भाजी छान झालेली आहे, मस्त. तुम्ही पण बनवा.